गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आपण चौथ्या लेक्चरला सुरुवात करतो आहे, बरोबर. तर होपफुली तुम्ही फर्स्ट 3 लेक्चर पहिले बघितलेले आहे आणि आज नंतर हे 4th लेक्चर बघता आहे आपलं. तर आपण सुरू केलेला होता क्लास 11चा आपला फिजिक्सचा चॅप्टर नंबर 1, ज्याचं नाव आहे युनिट्स अँड मेजरमेंट. तर सर्वात पहिल्या लेक्चरला काय बघितलं होतं आठवते का तुम्हाला? आपण जस्ट डिस्कस केलं होतं की फिजिक्स म्हणजे काय आणि त्याचं काय इम्पॉर्टन्स आहे. सेकंड लेक्चरला काय शिकलो होतो आपण? एकदम बेसिक सुरुवात केली होती. बघितलं होतं की मेजरमेंट म्हणजे काय होतं, त्याच्यानंतर युनिट्स म्हणजे काय होतं, युनिट्सची डेफिनेशन बघितली होती. त्यानंतर प्रॉपर्टीज ऑफ गुड युनिट्स बघितल्या होत्या, बरोबर, की गुड युनिट कसे कसे असायला पाहिजे, इझिली अवेलेबल, रिप्रोड्युसेबल वगैरे, डू नॉट चेंज विथ स्पेस अँड टाईम, बरोबर आहे, आठवलं आहे सगळं. त्याच्यानंतर आपण काय बघितलं होतं? सिस्टीम ऑफ युनिट्स बघितलं होतं आणि तिथे आपलं सेकंड लेक्चर थांबवलं होतं. थर्ड लेक्चरमध्ये काय बघितलं होतं? याच्या आधीच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की मेजरमेंट करण्यासाठी ज्याला आपल्याला युनिट्समध्ये डिनोट करावं लागतं, त्यासाठी क्वांटिटीज लागतात आणि त्या क्वांटिटीज 2 भागात डिवाइड केल्या होत्या आपण. एक होत्या आपल्या फंडामेंटल क्वांटिटीज, दुसऱ्या होत्या डिराइव्ड क्वांटिटीज. तर आपण बघितल्या होत्या किती होत्या फंडामेंटल क्वांटिटीज? करेक्ट, 7 फंडामेंटल क्वांटिटीज. आणि डिराइव्ड क्वांटिटीज किती पण असू शकतात, बरोबर, याच्या कॉम्बिनेशननी बनवलेल्या. मग आपण बघितलं होतं की फंडामेंटल क्वांटिटीज म्हणजे काय, त्या कुठल्या आहे, 7 आपले. त्याचे नंतर युनिट्स बघितले होते आणि सिम्बॉल बघितले होते. आणि बघितलं होतं आपण डिराइव्ड क्वांटिटीज म्हणजे काय. त्यानंतर आपण बघितलं होतं की फंडामेंटल युनिट म्हणजे काय. तर जे फंडामेंटल क्वांटिटीजला मेजर करतात ते त्या युनिटला काय म्हणतो? फंडामेंटल युनिट. आणि जे डिराइव्ड क्वांटिटीजला मेजर करतात त्याला म्हणतो डिराइव्ड युनिट, पण ते असतात बेसिकली फंडामेंटल क्वांटिटीज वापरून बनवलेले. ते बघितलं होतं आपण एक्झाम्पल. त्यानंतर माझ्यामध्ये आपण 2 डिराइव्ड युनिट्ससुद्धा क्वांटिटीज बघितल्या होत्या, व्हेलॉसिटी आणि स्पीड. आज आणखीन 1-2 एक्झाम्पल बघू डिराइव्ड युनिट्सचेच किंवा डिराइव्ड क्वांटिटीचे आणि पुढे प्रोसीड करू आजच्या टॉपिकला. तर कुठलं एक्झाम्पल करता येईल? व्हेलॉसिटी बघितली, स्पीड बघितलं होतं. एक घेऊ आपण एक्झाम्पल, ॲक्सेलरेशन. ॲक्सेलरेशनचा फॉर्म्युला माहिती आहे का तुम्हाला? ज्यांनी आपले फाउंडेशनचे बेसिकचे व्हिडिओ माहीत आहे बघितले त्यांना माहिती असेल, किंवा ज्यांनी 10वीपर्यंत चांगला अभ्यास केला त्यांना पण माहिती असेल. काय होतं? व्हेलॉसिटी अपॉन टाईम. ही इतकी भयानक, म्हणजे इतकी खतरनाक ॲक्सेलरेशन ही डिराइव्ड क्वांटिटी आहे की ती व्हेलॉसिटी अपॉन टाईम आहे. म्हणजे या 2 फक्त फंडामेंटल क्वांटिटीजचा पण रेशो नाही आहे. त्याच्यातली एक डिराइव्ड क्वांटिटी आहे. आपण बघितलं होतं ना, व्हेलॉसिटी म्हणजे काय असते की डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. या 2 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत. डिस्प्लेसमेंट म्हणजे लेंथ झाली, टाइम म्हणजे टाइम झालं. आणि हे लेंथ आणि टाइम या 2 फंडामेंटल क्वांटिटीजचा जेव्हा रेशो घेतला तेव्हा बनली आपली व्हेलॉसिटी. आणि ती डिराइव्ड क्वांटिटीजला पुन्हा टाइमने डिवाइड केलं तर तेव्हा कुठे बनलं आपलं ॲक्सेलरेशन, म्हणजे किती डिराइव्ड आहे, बरोबर. तर याचं युनिट काय झालं होतं आपलं? मीटर अपॉन सेकंद, बरोबर. तर याचं युनिट काय होतं आपलं? मीटर पर सेकंद. आणि टाईमचं युनिट पुन्हा सेकंद. म्हणजे हे कसं झालं? मीटर पर सेकंद इंटू 1/सेकंद. म्हणजे ॲक्सेलरेशनचं अल्टिमेटली युनिट काय झालं आपलं? मीटर पर सेकंद स्क्वेअर. कळलेलं आहे? ही फंडामेंटल क्वांटिटी आहे का? नाही. ही कुठली क्वांटिटी आहे? डिराइव्ड क्वांटिटी. किंवा सिम्पल कुठली क्वांटिटी फंडामेंटल आहे आणि कुठली क्वांटिटी डिराइव्ड आहे हे जर डिफरन्शिएट करायला तुम्हाला आलं, असं तुम्हाला समजा देऊन दिलं, एक 10 एक्झाम्पल दिले आणि म्हटलं की फंडामेंटल वेगळ्या करा, डिराइव्ड वेगळ्या करा, तर काय कराल? काहीच नाही करायचं. फंडामेंटल आपल्याला लक्षात आहे की नाही, त्या 7 जर असेल त्यातली कुठली तर ठीक आहे, नाही तर कुठलीही क्वांटिटी काय असते, जर त्या 7 पैकी नसेल तर डिराइव्ड क्वांटिटी असते. आता ॲक्सेलरेशन जर आपण बघितलं, आणखीन एक एक्झाम्पल बघू. एक खूप कॉमनली यूज होणारी आणि न्यूटन सेकंड लॉ असणारी कुठली क्वांटिटी आहे? फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. ही तर ॲक्सेलरेशनपेक्षा पण खराब आहे. कशी काय? कारण की फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. म्हणजे फोर्समध्ये मास ही एक फंडामेंटल क्वांटिटी आहे जी केजीमध्ये मेजर करतो आहे आपण, इंटू ॲक्सेलरेशन. मग ॲक्सेलरेशन म्हणजे ही फंडामेंटल आहे तुमची, बरोबर. आता ॲक्सेलरेशन आपण आत्ताच बघितली होती, काय होतं? व्हेलॉसिटी अपॉन टाईम. ही तुमची फंडामेंटल आहे, पण व्हेलॉसिटी पुन्हा डिस्टन्स अपॉन टाईम. मग या 2 फंडामेंटल आहे. म्हणजे 2 फंडामेंटलचा रेशिओ व्हेलॉसिटी
त्याला पुन्हा फंडामेंटल टाइमनी डिवाइड केल्यानंतर ॲक्सेलरेशन, त्याला पुन्हा मासनी डिवाइड केलं तर फोर्स. या अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमुळे तुमचे जितक्या काही क्वांटिटीज बनतात आहेत त्या सर्व कशा होऊन जातात, तुमच्या डिराइव्ड क्वांटिटीज होऊन जातात. आणि बेसिक लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, अमाऊंट ऑफ सबस्टन्स, ल्युमिनस इंटेन्सिटी, या तुमच्या काही सुटली आहे का एखादी? लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, अमाऊंट ऑफ सबस्टन्स, ल्युमिनस इंटेन्सिटी आणि एक कुठली तरी सुटत आहे, ती तुम्ही सांगा कुठली सुटली आहे. ठीक आहे, त्या 7 क्वांटिटीज आपल्या झाल्या इलेक्ट्रिक करंट. तर या 7 क्वांटिटीज झाल्या तुमच्या फंडामेंटल क्वांटिटीज. ठीक आहे, तर या फंडामेंटल क्वांटिटीज सारख्याच आणखीन 2 क्वांटिटीज आहेत, त्याला नाव दिलेलं आहे सप्लिमेंटरी क्वांटिटीज. 2 क्वांटिटीज आहे. फंडामेंटल किती आहे? 7. सप्लिमेंटरी क्वांटिटीज किती आहे? 2. सप्लिमेंट लागते ना आपल्याला पेपर सॉल्व करताना, तशाच फंडामेंटल सोबत ही पण एक सप्लिमेंट आहे. तर या सप्लिमेंटरी क्वांटिटीज किती आहे? 2. कुठले कुठली आहे? एक आहे तुमचा प्लेन अँगल आणि एक आहे तुमचा सॉलिड अँगल. तुम्ही म्हणाल काय सर, प्लेन अँगल तर माहिती आहे, सॉलिड अँगल काय प्रकार असते? दोन्ही डिस्कस करू आता. पहिला बघू आपण प्लेन अँगल म्हणजे काय. माझ्या मते सांगायची गरज नाही आहे प्लेन अँगल म्हणजे काय होतं. अँगल तर तुम्ही किती वेळा काढलेला आहे, जॉमेट्रीमध्ये कन्स्ट्रक्शन तर खूप आवडत असेल, बरोबर आहे. तर त्यात जो अँगल असा आपला ॲक्यूट अँगल, ऑब्ट्यूस अँगल, 90 डिग्री, 180 डिग्रीवाली स्ट्रेट लाईन, तर हे सगळे अँगल कुठले आहे? तुमचे प्लेन अँगल्स आहे. म्हणजे काय की जर समजा एखादा मी हा असा अँगल घेतला, या 2 लाईन आहे, हा ओरिजिन म्हटला, याला जर समजा इथे ए म्हटलं, याला जर समजा मी बी म्हटलं, तर हा जो थीटा आहे तुमचा, हा काय झाला आहे? तुमचा प्लेन अँगल झालेला आहे. आता फक्त याला थोडा आणखीन वेगळ्या पद्धतीने आपण लिहिणार आहे. सर्वात पहिले हे समजून घेऊ की प्लेन अँगलचा सिम्बॉल काय आहे? थीटा. करेक्ट आहे. आता हा काय प्रकार आहे सांगतो मी. जर एखादा आपण सर्कल घेतला, त्या सर्कल मधला या 2 रेडियस आहेत आणि हा जो एवढा पार्ट आहे हा आहे हा पार्ट, म्हणजे मी एका सर्कलचा फक्त एवढा पार्ट घेतोय. कापला पिझ्झाचा एक तुकडा. तुम्ही म्हणाल सर फक्त खायचेच एक्झाम्पल देतो, पण तेच तुम्हाला समजतात, बाकीचे वेगळे दिलं तर समजणार नाही. याला आपण काय म्हणू? ही झाली तुमची रेडियस आर, हे ओरिजिन, ही झाली रेडियस आर, ही झाली, ही पण काय झाली आहे तुमची रेडियस आर. याला सरफेससाठी मी ds म्हणतो. याला जर पूर्ण सर्कम्फरन्स किंवा सरफेस एरिया जर मी म्हणत असेल किंवा हा एस ने डिनोट केला, तर हा एक छोटासा पार्ट म्हणून मी याला काय लिहितो? ds लिहितो, छोटा पार्ट. मग हा पण एक पूर्ण थीटा 360 डिग्रीचा, हा एक छोटा आहे म्हणून याला डी थीटा लिहितो. तर एक्झॅक्ट आता फॉर्म्युला होईल काय होईल आपला? डी थीटा इज इक्वल टू ds अपॉन आर. डेफिनेशन प्लेन अँगलची तुम्हाला कधी कोणी विचारली तर फक्त हेच लिहायचं, इट इज द रेशिओ ऑफ ds बाय आर. डेफिनेशन एक्झॅक्ट वर्डिंग वाईज कशी असली पाहिजे नोट्समध्ये मी पाठवत आहे, समजून घेण्यासाठी बघा की प्लेन अँगल कशाने डिनोट करतात? थीटाने. आणि फॉर्म्युला काय आहे? ds अपॉन आर. तुम्ही हा फॉर्म्युला शिकले आहे जॉमेट्रीमध्ये किंवा अल्जेब्रामध्ये 10th मध्ये, 9th मध्ये की 10th मध्ये, बरोबर. तर तुम्हाला हे माहीत असेल डी थीटा इज इक्वल टू ds अपॉन आर. तो सेम फॉर्म्युला इथे वापरतो आपण, डी थीटा इज इक्वल टू ds अपॉन आर. हा लक्षात ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. का बरं? कारण की हा यूज करायचा आहे आपल्याला पुढच्या काही कन्सेप्टमध्ये, याच चॅप्टरच्या. त्यामुळे हा फॉर्म्युला अत्यंत आवश्यक आहे तुम्हाला लक्षात येणं. कळलेला आहे काय फॉर्म्युला आहे? डी थीटा इज इक्वल टू ds अपॉन आर. आता जर मी म्हटलं की प्लेन अँगल ऑफ ए सर्कल, हा काय एक छोटासा पार्ट आहे ना सर्कलचा, म्हणून हा छोटा ds लिहिला आहे मी. हा थीटा छोटा झाला म्हणून छोटा थीटा लिहिला. पण इथे मी हा जो डी थीटा लिहितोय, पण सिम्बॉल तर मी थीटा म्हटलं, तर तुमच्या मनात हा क्वेश्चन यायला पाहिजे की सर सिम्बॉल थीटा म्हणताय, फॉर्म्युलामध्ये डी थीटा यूज करत आहे, कारण की हा छोटा आहे. छोटा अँगल आहे ना, हा पूर्ण अँगल आहे का? हा नाही, हा एक पार्ट आहे अँगलचा, म्हणून याला काय लिहिला मी? डी थीटा. तर आता जर मला पूर्ण सर्कलचा प्लेन अँगल कॅल्क्युलेट करायचा आहे,
तर मी आता जर थिटा लिहितो कारण की मला पूर्ण अँगल कॅल्क्युलेट करायचा आहे. तर हा जर ds असेल तर पूर्ण सर्कलचा ds म्हणजे पूर्ण सर्कल काय होऊ शकतो, ही व्हॅल्यू काय होईल, हा जर ds आहे तर पूर्ण काय होईल हा सर्कलचा सर्कमफरन्स ऑफ सर्कल, बरोबर आहे. तर मी इथे काय लिहू शकतो 2πr, सर्कलचा सर्कमफरन्सचा फॉर्म्युलाच हाच आहे ना 2πr, बरोबर आहे. डिवायडेड बाय इथे काय आहे तुमचा r, r काय झाला कॅन्सल, तर काय आलं तुमचं थिटा इज इक्वल टू 2π. कळलेलं आहे तुम्हाला. तर प्लेन अँगलचं डेफिनेशन डी थिटा इज इक्वल टू ds अपॉन r. ds काय आहे, या आर्कचा लेंथ आणि r काय आहे तुमची रेडियस. आता जर एक एक्झाम्पल घेतलं फक्त आपण, असं जसं हे फुल सर्कलचं काढलं आपण हाफ सर्कलचं काढू शकतो. इथे फुल सर्कल घेतला म्हणून पूर्ण सर्कमफरन्स घेतला 2πr डिवाइड बाय r कॅन्सल 2π. आता एक गोष्ट फक्त राहिली आहे की सर प्लेन अँगल डिनोट कशात करतात. तुम्ही तर म्हणाल सर आम्हाला माहिती आहे की आम्ही 30 डिग्री हा ॲक्यूट दिसतो आहे म्हणजे हा 90 डिग्री 30 डिग्री 15 डिग्री 60 डिग्री 128 डिग्री असं काहीतरी आम्ही काढत होतो, ते डिग्रीत मोजत होतो, बरोबर आहे. पण पुन्हा तेच जसं टेम्परेचर आपण डिग्रीमध्ये, ते डिग्री वेगळं आहे टेम्परेचरचं आणि हे डिग्री वेगळं आहे, ओके, त्यात कन्फ्यूज नका हो. तर प्लेन अँगल आपण मेजर करतो डिग्रीमध्ये नाही तर रेडियन्समध्ये, आणि त्याला डिनोट कसं करतात, असं डोक्यावर स्मॉल c लिहून, ठीक आहे. तर काय काय शिकलो आतापर्यंत. प्लेन अँगल इज द रेशियो ऑफ ds अपॉन r, सिम्बॉल थिटा, युनिट रेडियन्स, डिनोशन डोक्यावर छोटा c, ठीक आहे. फॉर्म्युला डी थिटा इज इक्वल टू ds अपॉन r म्हणजे त्या कर्वचा एरिया, कर्वची लेंथ अपॉन रेडियस, डी थिटा इज इक्वल टू ds अपॉन r. आणि हे एक एक्झाम्पल घेतलं होतं आपण की आपण कॅल्क्युलेट करून पाहिला प्लेन अँगल फुल सर्कलसाठी, म्हणून ds ची व्हॅल्यू काय घेतली होती सर्कमफरन्स 2πr अपॉन r इज इक्वल टू 2π. आता इथे युनिट राहिला, युनिट काय झालं तुमचं रेडियन. कळलेलं इथपर्यंत, ठीक आहे. हे झालं आपलं प्लेन अँगलशी रिलेटेड. तर सेकंड आहे आपलं सॉलिड अँगल. सॉलिड अँगल म्हणजे काय, सॉलिड अँगल हा एक भाऊ आहे प्लेन अँगलचा तुमचा. प्लेन अँगलमध्ये काय 2D मध्ये फिगर होती. 2D म्हणजे काय होतं तुमचं, एक आपण म्हटलं होतं की एक असा सिम्पल पिझ्झाचा तुकडा टाईप आहे, असा एक सरफेस आहे, याला असं तिसरं डायमेन्शन आहे का, हा असा बोर्डच्या बाहेर आलेला आहे का, नाही ना. ही एक 2D फिगर आहे. 2D म्हणजे एक प्लेन पेपर सारखा. आपण साधा कागद घेतला एक आणि कागदला जर समजा असं कापलं या शेपमध्ये, तर तो काय झाला तुमचा प्लेन अँगल झाला. त्याचा जो काही अँगल होईल तो प्लेन अँगल झाला. पण सॉलिड अँगल म्हणजे काय की समजा तुम्ही इमॅजिन करा की एखादा पूर्ण स्पियर आहे तुमच्याकडे, त्या स्पियरच्या मधात तुम्ही उभे आहे आणि तुम्ही असा एक टॉर्च लावला. जर टॉर्च लावला तर त्याचा उजेड वरती पडेल छतावर. असा पूर्ण गोल स्पियर आहे, त्याच्या मधात तुम्ही उभे आहे आणि तुम्ही टॉर्च लावला तर तुमचा तो टॉर्च असा वरती छतावर पडेल, बरोबर आहे. किंवा तुम्ही इथे रूममध्ये उभे आहे आणि तुम्ही टॉर्च लावला तर त्या टॉर्चमधून अशी इमेज तयार होईल वरती छतावर, बरोबर आहे. तर ती कशा प्रकारची तयार होईल की इमॅजिन करा इथे तुम्ही उभे आहे आणि असं या भिंतीवर तुम्ही असा टॉर्च मारलेला आहे. बरोबर आहे ना. थोडंसं असं काहीतरी एक सॉलिड अँगल तयार होईल ना इथे. म्हणजे तुम्ही इथे उभे आहे आणि असा समोरच्या भिंतीवर टॉर्च ऑन केला तर त्याच्यातून असे 4 रेज निघतील. तिथे असा एक काहीतरी गोल सर्कल बनेल. किंवा तुम्ही इथे उभे आहे, तुम्ही छताकडे पाहिलं तर छताकडे बघत असताना तिथले जे 4ही पॉईंट आहे तिथून जर एक अशी तुम्ही वायर घेतली तर तुमच्या उभ्या राहण्यापासून 4ही कॉर्नरला एक वायर जात आहे. समजताय, तो अँगल 3D मध्ये बनतोय ना. हा 2D वालाच अँगल घेतला आपला आणि त्याला असं बाहेर ओढलं थोडंसं, तर हा आता काय झालाय तुमचा 3D वाला बनलाय ना. 3D मध्ये अँगल बनतोय, कळतंय. तुम्ही जेव्हा टॉर्च लावताय तेव्हा तो एक प्लेन अशी काहीतरी अशी पट्टी निघत आहे का त्याच्यातून, नाही निघत आहे.
त्याच्यामधून काय निघत आहे, असा सर्व साईडने निघत आहे, एक 3D वाला अँगल बनतोय, बरोबर. त्याच अँगलला काय म्हणतो आपण, सॉलिड अँगल. सिंपल एक्झाम्पल, तुम्ही जर एखादा कोन वगैरे खात असाल ना, तर त्या कोनमध्ये बघा कोनचा अँगल कसा असतो, 3D वाला अँगल आहे, सर्व साईडनी निघालेला आहे, बरोबर. तर सेम तो अँगल कुठला झाला तुमचा, सॉलिड अँगल. तर त्या सॉलिड अँगलचा फॉर्म्युला काय आहे, हा जो एरिया असतो हा DA असतो, याला डिनोट कशाने करतात, याला डिनोट करतात ओमेगाने. ठीक आहे. त्याच्यानंतर फॉर्म्युला काय झाला, हा पुन्हा एक छोटासा पार्ट जर असेल तर याला मी डी ओमेगा म्हणतो. तर फॉर्म्युला होतो तुमचा DA/r². सिंपल फॉर्म्युला आहे. हा जो एरिया आहे तो आणि हा रेडियसचा स्क्वेअर. जसं आपण प्लेन अँगलचा बघितला होता, बरोबर आहे. ती लेंथ अपॉन आर. इथे काय आहे 3D मध्ये झालं, तर लेंथचा काय झाला एरिया आणि आरचा काय झाला स्क्वेअर, बरोबर आहे. आता तिथे एक्झाम्पल घेतलं होतं आपण प्लेन अँगलचं, की सर्कलचा आपण प्लेन अँगल काढून बघितला होता, पूर्ण सर्कलचा. तर इथे आपण आता पूर्ण स्पिअरचा एक प्लेन अँगल, तुम्ही इमॅजिन करा की तो जो कोन आहे तुमचा, तो सर्व साईडनी असा सगळीकडे फिरवला तर काय बनून जाईल तुमचा, एक स्पिअर बनून जाईल ना. तर त्या स्पिअरचा तो एक पार्ट होता फक्त कोन. असे जर सर्व कोन आजूबाजूला सगळीकडे लावले तर तो एक स्पिअर बनून जाईल. तर आपल्याला जर सॉलिड अँगल स्पिअरचा कॅल्क्युलेट करायचा असेल तर काय होईल, ओमेगा इज इक्वल टू, कारण की हा तो छोटासा होता, डी ओमेगा. मी जर म्हणतोय आता मला पूर्ण स्पिअरचा पाहिजे आहे, तर त्याचा एरिया, सरफेस एरिया ऑफ स्पिअर काय असतो, हा पूर्ण स्पिअर आहे. इमॅजिन करा तो बॉल, तर सरफेस एरिया ऑफ स्पिअर, एरिया काय आहे 4πr², एकदम करेक्ट, डिवायडेड बाय हा r² जशाच्या तसा, हा r² काय झाला कॅन्सल, म्हणजे तुमचा ओमेगा झाला 4π. आता लास्ट गोष्ट राहिली आहे फक्त आजची, ती म्हणजे सॉलिड अँगलचं युनिट काय आहे. त्याचं काय होतं प्लेन अँगलचं, रेडियन. तर सॉलिड अँगलचं काय होऊन जाईल तुमचं, त्याला एक स्पेशल नाव आहे स्टेरेडियन. त्याला डिनोट करतात SR ने, म्हणजे हे काय झालं तुमचं 4πSR. इथपर्यंत कळलेलं आहे. मग आज काय काय शिकलो आपण, की प्लेन अँगल म्हणजे काय. सुरुवातीला आपण एक्झाम्पल बघितले होते काही डिराइव्ड क्वांटिटीजचे, त्यानंतर आपण बघितलं होतं प्लेन अँगल म्हणजे काय आणि सॉलिड अँगल म्हणजे काय. तुम्हाला काय होमवर्क आहे आज, की जसं आपण फुल स्पिअरचा सॉलिड अँगल काढून बघितला तसाच तुम्ही हाफ स्पिअरचा काढून बघायचा. तर काय चेंज होईल, हाफ स्पिअरचा जर सॉलिड अँगल कॅल्क्युलेट करायचा असेल तर हा जो एरिया आहे तो काय होऊन जाईल हाफ, याला काय 2ने डिवाइड करावं लागेल. तसंच प्लेन अँगल कॅल्क्युलेट करा हाफ सर्कलचा. आपण एक्झाम्पलमध्ये काढला, आता बघताना फुल सर्कलचा, तुम्ही हाफ सर्कलचा प्लेन अँगल काय आहे ते बघा. ठीक आहे. तर या दोन्ही क्वांटिटी अतिशय महत्त्वाच्या आहे. आतापर्यंत आपण एकदम महत्त्वाचे काही पॉईंट शिकलो आहे. फंडामेंटल क्वांटिटीज 7 आहे आणि त्या कुठल्या बघितल्या, डिराइव्ड क्वांटिटीज म्हणजे काय बघितलं, आणि सर्वात महत्त्वाच्या सप्लिमेंटरी क्वांटिटीज म्हणजे काय आहे. याची आणखीन गंमत आहे सप्लिमेंटरी क्वांटिटीजची, ती आपण आपल्या नेक्स्ट लेक्चर्समध्ये बघणार आहे. तर होपफुली आतापर्यंत जेवढं शिकवलं आहे तेवढं तुम्हाला पूर्ण कळलेलं आहे. काही अडचण असल्यास मला फोन करा, व्हॉट्सअप करा. ठीक आहे. तर आज आपण इथेच थांबू. थँक्यू.